एकच वक्र रेषा आणि त्यापासून 3 रांगोळ्या शक्य आहे का? तर हो, नक्कीच. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी निकिता आणि निकिता रंगोली आर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या आपल्या एका नवीन अशा व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सुरुवातीला बोलल्याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकच वक्ररेषेपासून 3 वेगवेगळ्या डिझाईन्स कशा बनवल्या जातात किंवा कशा बनतील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये 3 रांगोळ्या काढून दाखवणार आहे. तिघी रांगोळ्या नेहमीप्रमाणे साध्या, सोप्या, झटपट होणाऱ्याच आहेत. 1.5-2 मिनिटात एकच रांगोळी होणार आहे, जी आपण रोजच्या वापरासाठी, अंगणासाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे. पटकन होणारी आहे. सकाळची घाई असते, गर्दी असते, त्याच्यामुळे आपल्याला अशा रांगोळ्या नक्कीच काढायला जमणार असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये पण खूप सोपे आहे. सुरुवातीला फक्त नागमोडी रेषा काढायची आहे किंवा वक्र रेषा काढायची आहे, किंवा ज्यांना तसं जमत नसेल त्यांनी सरळ सरळ एस पण काढला इंग्लिशमधला तरी चालेल. तर नक्कीच ट्राय करा. आपल्या चॅनलवरच्या रांगोळ्या कशा वाटल्या ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये या वक्र रेषेपासून तयार केलेल्या छोट्या छोट्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या सुंदर अशा डिझाईनची जमत नसतील तर प्रॅक्टिस नक्कीच करा. नक्कीच जमतील. मला जमतं तर तुम्हाला का नाही जमणार? तर नक्कीच ट्राय करा. धन्यवाद. थँक्यू.